करते आणि थोडेफार कपडे जे अनटायडी आहेत त्यांना वेगळं करते, जे घालायचे आहेत त्यांना वेगळे करते आणि जे वॉश करायचे आहेत ते सुद्धा वेगळे करायचे आहे. सोबत म्हणजे खूप सारे प्रेसचे कपडे सुद्धा आहेत एखाद्या वेळेला, ते सुद्धा मला वेगळे करायचे. सो लेट्स डू इट. आणि ब्लॉगमध्ये बघूया अजून काय काय मला करायला जमतं. सो वॉच इट. इतर वॉश करायसाठी मला लागते ना ॲक्टर. सो आय एम वेअरिंग इट. इट इज दरवेळेला जाम घाई पडते काम करणं सुद्धा. आणि लकीली मला फक्त संडेच भेटतो की मी सगळा ॲक्च्युली फक्त संडेच मला टाईम भेटतो. आय ट्राय माय बेस्ट मी फ्रायडे आणि संडे, फ्रायडे पण नाही, जसं मला टाईम भेटेल तसं टाकत राहू. ब्लॉगिंग करणं एवढं इझी तर नाही आहे, बट आय ट्राय माय बेस्ट की मी तुम्हाला सगळ्यांना बेस्ट देऊ. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा की मला माझी चुकीसुद्धा कळेल ना, माझी कुठे चूक होते. सो लेट्स गो. पटापट कामं उरकूया, कारण की जास्त टाईम वेस्ट न करतो पटापट सगळं कामं उरकून तर आपल्याला चपात्या पण करायच्या आहेत, ते सुद्धा पाहिजे मी तुम्हाला ब्लॉग्समध्ये दाखवेन. आणि परफेक्टली माझी गोल चपाती येते. माझं सगळं काम झालं. किचन कोर्सचं कम्प्लिटलीही झालं आहे. आता आपली कपड्यांची बारी आहे. आणि माझे सिरियसली एवढे कपडे आहेत ना की मी कंटाळले आहे. लिटरली तुम्हाला दाखवते आता. दिस इज वॉट माय क्लोथ्स आर. वॉशसाठी कपडे टाकायचे आहेत, खूप सारे आहेत, टाकायला तर लागतील. आणि थोड्या वेळापूर्वी तुम्ही बघितलंतच कोणते कपडे मला वेगळे करायचे होते, कोणते नाही. कोणते जे यूज करते ते वेगळे ठेवले आहेत, कोणते यूज नाही करायचे, जे घरातले घालायचे आहेत ते वेगळे केलेत, प्रेसवाले वेगळे केले. आणि मेन म्हणजे जे मला फिट जे होत नाही ते सुद्धा मी द्यायसाठी म्हणजे दान करायसाठी म्हणून बाजूला काढलेले आहे. आता पहिले वॉशसाठी कपडे टाकूया, नंतर चपात्या करूया. आता मला कळलं की चपात्या खूप साऱ्या आहेत, बनवायची गरज नाही आहे. त्यामुळे मी आता चपात्या काही बनवणार नाही आहे. तर आता फक्त एवढंच आहे की माझं आजचं काम कंप्लीट झालेलं आहे. सो नेक्स्ट ब्लॉगसाठी वाट बघा आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. तुम्हाला कसे शॉर्ट्स हवे आहेत किंवा कसे ब्लॉग्स हवे आहेत हे सुद्धा मला रिकमेंड करा. कुठे माझी चुकी असेल ते सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगू शकता. तिकडे मी माझं सुधारायला बघेल. जे काही काम आहे किंवा काही बोलणं आहे तरच मला कळू शकते की माझी ब्लॉगिंग चुकते आहे की बरोबर
नेक्स्ट ब्लॉगसाठी तयार राहा. अँड टाटा बाय.